काय काय मिरच्या ले लो ताजी ताजी मिरच्या ले लो ताजी ताजी मिरच्या ले लो कोणाक रडता तो रडता कोणाका ह्यो रडता कशे बाई येत नाही म्हणून मग तू रव हे काव ठेव बागाची काठी आणणं सांगलाय तुका बाईची आण घेऊन येता या बघ अगो सोड त्या का रवा देत हा शेण घेऊन दे शेण दे बाईच्या नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर कसे आहात मित्रांनो? मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ नवनवीन बघत बसा. तर मित्रांनो, बघितलं असाल मागच्या वेळी आपण मिरी लागवड केलेली आणि म्हणजे नवीन प्रकल्प बुश मिरीचो. तर आज पहिल्यांदा मिरी काढता म्हणजे काढूचो मूर्त करूचो. तर कशी काढतं ती तुमका माहिती असतात, मागच्या व्हिडिओत बघितला नसाल तर जाऊन बघा. तर ही बघा मिरी म्हणजे अशी अजून झाडं मोठी होऊची आहेत, पण आज पहिल्यांदा मिरी काढूक सुरुवात करूची. ही बघा छोटी रोपं असतानाच धरतात आणि ही वयुंडेकरा रान काढूक बोलावलं यांका. पिंक्या रान काढता, ही दोघा जण आग करून बघतात. तर ही बघा मिरी एक अशी पिकाक लागली की समजायचा ही बघा की काढूक झालेली आहे, जून झाली आहेत. तर ही बघा धरली आहेत अशी मस्तपैकी. म्हणजे ही वर्षातनं 3 वेळा होता, 3 वेळा याची काढणी करूची लागतं वर्षातून. मी आज पहिल्यांदा करतोय. तर मित्रांनो, ही काढून घ्यायची आणि नंतर ती मग सुकवायची. काढून उकळत्या पाण्यात टाकायची गरम गरम आणि नंतर लगेच काढायची ती आणि नंतर मग सुकवायची. मग तेव्हा ती काळी मिरी होता. नाही तर ही आता हिरवी आहे, नाहीतर म्हणजे काळी कशी होता तर गरम पाण्यात टाकायची ही काढून, म्हणजे ही चुरगळून घ्यायची आणि गरम पाण्यात टाकायची. त्याच्यानंतर मग ती मग सुकवायची, उन्हात चांगली सुकवायची, मग ती काळी मिरी होता. काढा काढा रान काढा. तर अशी पद्धत आहे. आणि आता काढूक सुरुवात करूया, मुहूर्त करूया ती पहिलो. आज रान काढा तुम्ही. होता काढूची कैची मिरिया काढायची कैची नाही. ही बघा ही पिकली होत, पिकल्या मिरीची सफेद मिरी होता होय ना. येऊ काढू ना. रान काढायचा बरोबर हा. तो बघा सांगता आयताच काढूचा. आणि ही बघा ही मी नवीन लागवड केलंय रोपांची आणि ही पण धरूक लागली. ही बघा जा बाय रान काढ तू, मग तुका बक्षीस नाही तर मग सांगणार धर. त्या अर्धवट कामाचा बायांचा अर्धवट काम करणार एक नंबर. ह्या झाडाची सगळी सुकान पडली बबिंखे, काढूची लागते. हिरवीगार झालेली काढायची ना ही ना. वरती हात पोचणार नाही. ही बघ ही काढू. कोळी असते. रानावर राग काढू नको, रानावर प्रेमान बोल. प्रेमान रान काढ म्हणून सांगताय का रे? रानावर म्हणता राग. काय करता बाबू? काय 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 करता? रागानं रान काढता ना. रानावर राग काढता म्हणता. बाबूक बरोबर माहिती झालेली असं वय त्याची. ह्या मिरी यंत्र गोंधळ ह्योच होणारा.
काडूची खयची ती कळणार नाही, पाटसून पुडसून धरतात नाही. भाजी बनवू त्याची मिरियाची रान काढा सगळा शिस्तीत, गो काढ बाय मोठा खाडा मिरिया, मग काढ. तू पटक्कन काढलास तर तुका बक्षीस. हा सगळा काढ मोठा मोठा शिस्ती, एका लाईनीत काढा, कुरडू कुपळून काढा. हे बघ मामा आमचं काढता, मम्मी पण काढूक लागली आहे. आणि मी आणि बाय काय दाण काढायचं काय हेच नाही. आता ठेवती उठू हो दे बाबू, तू महाराज खाणार माझ्याकडे. ही बघा ही बघा ही बघा, बघितलं बघितलं दिसतं ना, चांगले बघितलं. काय म्हणता टाकाय धरता. आणि हे बघा ही मिरिया स्टूल वरना काढू शकतो. काय किती गाजते वयुंडे गावच्या आई पावनाई देवीची, पुन्हा पुन्हा भक्तीची निर्मळ गाजते बजावणी मळमळाची. किती गाजते वयुंडे गावच्या आई पावनाई देवीची. एवढाच येता, पुढचं नाही. पुढचा नाही हा. एक एक काढूया पाठ करून ठेवतं साधारण. तू कायची ह्या कोवळी काढता पिंके बाय. बाय कोवळीच काढता बाकी तर नाही. ती बघ खयची खयची मधली मध्ये कुठता पिंके पिंके ह्याच्यावरची काढलं. तर मित्रांनो ही बघा एवढी मिरिया काढली पहिले स्टार्टिंग का. आता पुन्हा परत 8 दिवसांनी काढूक होतील. काय काय कोवळी आहेत त्यामुळे ठेवला. हे बघ अजूनच भरपूर आहेत. ती 8 दिवसांनी काढूक होतील पुन्हा. ए काय अभ्यास आता काय तेवढं बघ कधी गाणी म्हणण्यापेक्षा. हां मग प्रव. आणि आपल्या छोट्या रोपांक पण मिरी धरली आहे मस्तपैकी. ही बघा ही आत्ताच लावलेली आहेत. तर ही बघा मी स्वतः रोपं बनवलंय. कोणा किरकोळ अशी हवी असतील तर मिळतील. आणि जेव्हा भरपूर बनवीन तेव्हा मग सांगा ना तुमका. कापल्या त्याच्या अर्ध्या खोलीमध्ये बाय लपला. भोपळ्याच्या अर्ध्या खोलीत बाय लपला. बाय तुका काय म्हटलं ना अर्ध्या फोडी येत तू मावशी द्या भोपळ्याच्या नाही येत ना. मग शा भोपळो केवढो ह्या भोपळ्या खाय. भोपळ्याची भाजी खायचंच नाही. मी खाते ना, मग खा जा ना भोपळ्याची भाजी. झाला काढून चला बाहेर. तर चला मित्रांनो पहिली आपली आज मिरीची काढणी केला, गमेलभर काढला. आणखी पुन्हा आता 8 दिवसांनी पुन्हा काढणार. म्हणजे ही सारखी धरत असतात त्यामुळे ती पाठीपुढे असल्या का पाठीपुढे धरतात त्यामुळे कोवळे जून बघून काढूचे लागतात शेंगे. भेटूया कधी कधी भेटूया पुढच्या व्हिडिओत. हां पुढच्या व्हिडिओत भेटूया. ही आता वळविंड्याक चालली होय ना, दुपारी जातलस ना. हां संध्याकाळी मागे जाऊचा म्हणजे दुपारी ना संध्याकाळी जाऊचा. ही जाऊची होती म्हणून रान काढून घेतली आधी मस्तपैकी साफसफाई करून. तेव्हा हुशार आहे मी. होय ना रे. कोण हुशारा मामा कोण तू तूच त्याच म्हणतोय. मग ढवळे मामी गेली काय. कोण ढवळे मामी बाय आमचा. आता ही लोक म्हणणार काहीतरी बहिणीक म्हणता म्हणून. आता तुका बडबडणार आहे. तू नाव खराब केलंस. पाना भुतूर टाको कुसतली ती पाना कुंडीत टाका ती. ही बघ कीड ही बघ कशी पाना कशी चिकटून रवली बघ. खैरी उडाली केसत नाही ना माझ्या गेली. बोंबाट ना मग मिरिया मिरिया कशा काय काय ताजी ताजी मिरिया ले लो म्हण असा म्हण पुढे. ताजी ताजी मिरच्या ले लो. मोठ्यान ताजी ताजी मिरच्या ले लो. पुढे काय किती रुपयाची सांग. 5 रुपये की 5 रुपये की. औशी चोको 5 रुपये 150 रुपये. बाय बाय टाटा सी यू. ताच करू गेलो. ताजी ताजी मिरच्या ले लो.
जाऊया ए मिर्या दाखव निर्या बघलं नाही हा हिरव्या मिर्या त्याला आता घराकडे घेऊन जातोय ताजी ताजी मिर्या ले लो ताजी ताजी मिर्या ले लो ताजी ताजी मिर्या ले लो शेण पण येतं की चल बजे घेऊन हे बाईक घेऊन जावा बाईक पण नाही कोणाक रडता तो रडता कोणाका बाईक रडता हो रेडिओ बाईसाठी रडता बाई नको जातो तुम्ही बोलाल का बघते कटी बघाची बारीक चल अरे रिक्षावाला इलो नाही तर चल चल येता आता दिसता नाच कोणा काठी घेऊन पडतं चल येता बाईचं बाई नको राहू बाई नको ना बाई राहू नाही तर बाई राहू नाही तर तू घेऊन रडता कसे बाई येत नाही म्हणून तू आधी कली मग तू राव हे काव ठेव घरामध्ये हे राव बोके आम्ही सप्तेक जाऊया आम्ही संध्याकाळी चूल टेम्पो येणार राहते अरे आज सपतो ना याच्यात बाईक 4 सुपारी माका घेऊन येत हाव कसले इतके नाही तिथल्या चल मी येतो रे मग चल तू येऊ नको करते रे तो येतच ना आता ताबा बाईट ये तू ता बाय पिशी घेऊन काय ती काट बागाची काठी आणणं सांगलाय तुका मला कपडे खराब केले ते हान पट कपडे खराब केले त्याने हान कटकी ते का बाय हव्या तू चल घे पिशी घेऊ गप्पा रेवती बोंबटत केरवती बोलतो कोल्ला बोली मोबाईल आणू सांगतो गुबाय मोबाईल पाड्यांका नेतं पाड्याक नेतं सगळे बघ ए पाड्याक नेतं चल चल अरे अरे कशाक मारतो ते का अगो बाय काटी दी चल बाई आता चल बाय पिशी घे माझा बाय बाई चॅन घेऊन येता या बघ अरे ताव काय येता अरे हसतो तू हसतोच लोका हे शी अगो सोड त्या का रवा देत हा शेण घेऊन दे शेण दी बाई बाई त्याच्याकडे शेण दी रवा देते का तू जा त्या का रवा देत चल गो तू चल आता ते बघ पप्पा काढतात शेण दी त्याच्याकडे शेण दी क्लिअर कोरडता अरे ह्या काय तर सुटला पिशेतला अरे ह्या सुटला शिंगे त्याचे हे बैलासारखं हल्ल्याने वडील आता यो कॅमेऱ्यात दिसणारा बाईक दिसणार डायरेक्ट ताब सोडो पडलो जागो मारू ए बाबू टाटा केले टाटा ए बाय ए अकडे बघ दिलं सगळं ह्या डामीसा तर ही अशी रडत वळीवंड्याची पलटण पोचली का वळीवंड्यात गेलेली आणि बायन मित्रांनो अशा प्रकारे वळीवंड्यात गेलेली आहेत वळीवंडेकरा आणि ह्या राहूला मी सांगलंय का बा तुका नेव तू ते रडत पाठवलंस ता सांग नाही काय तो गेलो वळीवंड्याक ते का ह्या एका नेवचा होता ह्या गेला ना